This is the video number 3rd based on states of matter. In this video, we will learn the three aspects: the intermolecular forces and thermal energy, then the characteristics of gaseous state, and finally the measurable physical properties of gas. So all these three aspects are simple. So we will discuss first of all regarding to the intermolecular forces and the thermal energy. Now see, the thermal energy is the measure of kinetic energy of the particles of matter that arises due to the movement of particles. Try to understand what is the thermal energy. Thermal energy is nothing but the measure of what? Kinetic energy of the particles of the matter that arises due to the movement of particles. पहा, आता आपल्याला माहित आहे मॅटर मध्ये जे पार्टिकल्स किंवा जे मॉलिक्युल्स आहेत तर त्यांच्यामध्ये जी कायनेटिक एनर्जी आहे तर ह्या कायनेटिक एनर्जीचं मेजरमेंट करणं म्हणजे थर्मल एनर्जी. आता ही कायनेटिक एनर्जी कशामुळे असते आपल्याला माहिती आहे, ड्यू टू द मुवमेंट ऑफ पार्टिकल्स, ज्याला आपण गतिज ऊर्जा म्हणतो. अँड इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर. वी नो kinetic energy is depends upon the temperature, or it is directly proportional to the temperature. When temperature is increased, the movement of the molecules increases and hence the kinetic energy increases. Similarly, with a decrease in temperature, kinetic energy of the molecule decreases, and with that thermal energy also decreases. Okay, three states of matter are due to the balance between intermolecular forces and thermal energy of the molecules. पहा, solid, liquid, gas या तीन जे states आहेत. So mainly these states are due to the balance between the intermolecular forces and thermal energy of the molecules. पहा, if the intermolecular forces are very weak, molecules do not come together to make liquid or solid state unless thermal energy decreased by lowering the temperature. Aha. When the intermolecular forces are very weak, molecules do not come together to make the liquid or solid state. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं? So by decreasing the thermal energy, by lowering the temperature, thermal energy डिक्रीज करण्यासाठी टेम्परेचर कमी करावं लागेल. आणि आपण जसं टेम्परेचर कमी करू तसं इंटरमॉलिक्युलर फोर्सेस जे आहे ते स्ट्रॉंग होत जातील आणि मग ते जे आहे ते सॉलिड किंवा लिक्विड स्टेट त्या ठिकाणी मॅटरला मिळेल. पहा, व्हेन ए सबस्टन्स इज टू बी कन्वर्टेड फ्रॉम इट्स गॅसियस स्टेट टू सॉलिड स्टेट, थर्मल एनर्जी टेम्परेचर हॅज टू बी रिड्यूस्ड. पहा, आता मग आपल्याला गॅसियस स्टेट आहे, गॅसियस स्टेटमधले मॉलिक्युल्स आपल्याला लिक्विड किंवा सॉलिड स्टेटमध्ये घेऊन जायचे आहेत, तर त्याच्यासाठी काय करावं लागतं? थर्मल एनर्जी कमी करावी लागते. ही कशामुळे होते? टेम्परेचर रिड्यूस केल्यामुळं. आणि आपण जसं टेम्परेचर रिड्यूस करतो मग हे मॉलिक्युल्स एकमेकाच्या जवळ येतात, सॉलिड आणि लिक्विड स्टेटमध्ये ते कन्वर्ट, सुरुवातीला लिक्विड नंतर सॉलिड स्टेटमध्ये ते जास्त टेम्परेचर कमी केलं तर कन्वर्ट होतात लो टेम्परेचरला. ओके, ॲट दिस स्टेज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर इम्पॉर्टंट. पहा, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आणि थर्मल एनर्जी मधलं रिलेशन काय तुमच्या लक्षात आलं असेल. बट इन केस ऑफ आवर केमिस्ट्री और इन दिस चॅप्टर वी आर इंटरेस्टेड इन द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. ॲट दिस स्टेज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर इम्पॉर्टंट. आणि म्हणून पहा, वी नो, सो सियर, सो व्हेन इंटरमॉलिक्युलर फोर्सेस इन्क्रीजेस, कधी इन्क्रीज होतात? पहा, गॅसमध्ये आपल्याला माहिती आहे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस फार वीक असतात. व्हेन गॅस कन्वर्टेड इनटू लिक्विड, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस इन्क्रीज होत जातात. सॉलिडमध्ये आपण पाहिलं की इंटरमॉलिक्युलर फोर्सेस सर्वात जास्त स्ट्रॉंग असतात. आणि हे कसं शक्य आहे?
बाय डिक्रीज इन थर्मल एनर्जी. है टेम्परेचर कमी करून आपण थर्मल एनर्जी कमी कमी करत नेली तर कमी टेम्परेचरला थर्मल एनर्जी पहा अशी डिक्रीज होत जाईल आणि या ठिकाणी गॅसियस स्टेटचं रूपांतर सॉलिडमध्ये होईल आपल्याला हे माहीत आहे. या ठिकाणी ब्रीफमध्ये कंपॅरिझन ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस दिलेला आहे. आता आपण हे सविस्तर डिस्कस केलेलं आहे. परत तुम्ही सहज याला ओव्हरलुक करू शकता आहे की इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आणि हे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे फोर्सेस आहेत आणि त्यांची जी स्ट्रेंथ आहे त्या संदर्भात या चार्टमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पहा. देन नेक्स्ट आस्पेक्ट that is the we have to study gaseous state. So initially the characteristics or the properties of the gaseous state. Again, this is the very simple aspect. We have already studied all these aspects. Just this is the revision. See, so out of 118 elements from the periodic table, only 11 elements are gaseous at room temperature. Room temperature like ordinary temperature ला किंवा STP NTP ला जे गॅसियस स्टेटमध्ये असतात तर फक्त हे 11 एलिमेंट्स आहेत. हायड्रोजन, हेलियम, निऑन, ऑर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन, रेडॉन, ऑक्सिजन, नायट्रोजन, फ्लोरीन, क्लोरीन. ओके, नाव सी द कॅरेक्टरिस्टिक्स पहा यांच्या गॅसियस स्टेटच्या. गॅसेस आर लायटर दॅन सॉलिड्स अँड लिक्विड्स. आपल्याला माहिती आहे दॅट इज दे पजेसेस द लोअर डेन्सिटी. गॅसची डेन्सिटी कमी असते. गॅसेस नायदर हॅव डेफिनाईट शेप नॉर डेफिनाईट व्हॉल्यूम आहे. गॅसेस डेफिनाईट असं व्हॉल्यूम आकारमान नसतं आणि आकारही नसतो निश्चित असा, हे आपण पाहिलेलं आहे. दे ऑक्युपाय एंटायर स्पेस अवेलेबल अँड टेक द शेप ऑफ द कंटेनर. ओके, ज्या कंटेनरमध्ये भरलेलं आहे त्याचा शेप ते घेतात किंवा त्याचं व्हॉल्यूम त्याला येतं. पहा, द गॅस मॉलिक्युल्स आर इन कंटिन्युअस रँडम मोशन. पहा, द मॉलिक्युल्स ऑफ द गॅस आर फार अपार्ट फ्रॉम इच अदर or they are separated by a more distance and they are always in a continuous rapid random motion. Therefore gases exert pressure equally in all directions due to the collision of gas molecules on the walls of container. Okay, the pressure exerted by the gas is due to the continuous bombarding of the gas molecules on the walls of container. Then gases show the diffusion, one more important property. So that is the spontaneous and homogeneous intermixing of gases takes place naturally, spontaneously and homogeneously. The intermixing, this is we call it diffusion. त्याला आपण diffusion म्हणतो. This is the one more important property of the gases. Gases are highly compressible. हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. In case of gases, intermolecular forces are weakest. Okay, so these are the simple properties of the gases. Then see one more simple aspect, measurable properties of the gases. So we have already studied in the first topic, that is the measurable properties of the matter. मॅटरच्या पाहिलेल्या आहेत. इथे आपल्याला थोडंसं स्पेसिफिक गॅसच्या बाबतीत पाहायचं आहे आणि म्हणून परत ते रिव्हिजनच आहे. सिम्पल पहा, मास आपल्याला माहिती आहे. आता मास ऑफ द गॅसच्या बाबतीत बोलायचं आहे आपल्याला. सो हाऊ द मास ऑफ द गॅस कॅन बी डिटरमाइंड. सी, मास ऑफ कंटेनर फिल्ड विथ गॅस मायनस मास ऑफ एम्प्टी कंटेनर. राईट, येते लक्षात. मास कसं काढतो आपण गॅसचं. SI युनिट इज kg. 1 kg is equal to 10⁻³ grams. है बरोबर आहे. स्मॉलर युनिट ग्राम. ओके, द मास ऑफ ए गॅस इज रिलेटेड टू द नंबर ऑफ मोल्स बाय इक्वेशन. फॉर्म्युला आपण परत परत पाहत आहोत, अगोदरही पाहिलेला आहे. नंबर ऑफ मोल्स कसे काढायचे पहा. N नंबर ऑफ मोल्स, मास इन ग्राम्स, जे मास दिलेलं आहे ते ग्राम्समध्ये डिवायडेड बाय मोलार मास ऑफ दॅट सबस्टन्स इन ग्राम्स. है M स्मॉल m मास आणि मोलार मास कॅपिटल M. हा फॉर्म्युला अतिशय महत्त्वाचा आहे नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करण्यासाठी. आपल्याला कितीतरी न्यूमेरिकल्स आहेत 12th जे की आपल्याला या फॉर्म्युल्याचा यूज करावा लागतो. विसरला नाही पाहिजे, आपण लक्षात ठेवला पाहिजे. मास इन ग्राम्स जे आहे त्याला मोलार मासनी त्या सबस्टन्सच्या डिव्हाइड केलं की नंबर ऑफ मोल्स मिळतात. परत आपल्याला माहिती आहे नंबर ऑफ मोल्स अजून कसे काढता येतात. नंबर ऑफ मॉलिक्युल्स दिलेले असतील तर त्याला ॲव्होगाड्रोज नंबरने आपण डिव्हाइड केलं. पहा, N divided by this Avogadro's number. So we will again get the number of moles. That is number of molecules is converted into number of moles also. Hey, then number of moles, volume of given gas in liter at STP divided by 22.4 liters. Volume जर पहा लिटर्स मध्ये दिलेली असेल STP ला, त्यावेळेस 22.4 लिटर्सने त्याला डिव्हाइड केलं आपण दिलेल्या व्हॉल्यूमला, तर आपल्याला नंबर ऑफ मोल्स अजून मिळतात. हे तिन्ही फॉर्म्युले इम्पॉर्टंट आहेत. सो दॅट इज रिगार्डिंग टू द mass. Then volume. So what is the volume of the gas? That is the space occupied by the gas molecules. Okay, so volume of gas is nothing but the volume of container. Okay, SI unit is
क्युबिक मीटर और मीटर्स क्यूब आपण म्हणतो आहे. मग अशा पद्धतीने मीटर्स क्यूब, डेसिमीटर्स क्यूब, सेंटीमीटर्स क्यूब हे स्मॉलर युनिट आहे. सेंटीमीटर्स क्यूब अँड milliliter are the same and decimeters cube and liter are the same. At the time of solving these conversions are important. Simple relations आहेत, व्यवस्थित पाहायचे आहेत आपल्याला. 1 decimeters cube is equal to 1 liter म्हणून. ओके, सेंटीमीटर्स क्यूब इज इक्वल टू ml, डेसिमीटर्स क्यूब इज इक्वल टू लिटर म्हणून असं होतं. 1 decimeters cube is equal to 1 liter which is equal to 1000 centimeters cube. ओके, सेंटीमीटर्स क्यूब सर्वात छोटं, त्याच्यापेक्षा नंतर मोठं डेसिमीटर्स क्यूब, त्याच्यापेक्षा सर्वात मोठं मीटर्स क्यूब. तर हे कन्व्हर्शन्स, हाऊ टू कन्वर्ट्स इन टू द मीटर्स क्यूब आपल्याला करावं लागतं. एसआय युनिट मीटर्स क्यूब अशा पद्धतीने किंवा त्याच्या उलट पहा. 1 मीटर्स क्यूब इज इक्वल टू 10⁻³ डेसिमीटर्स क्यूब विच इज इक्वल टू 10⁻³ लिटर विच इज इक्वल टू 10⁻6 सेंटीमीटर्स क्यूब or 10⁻6 ml. Okay, that is regarding to the volume. Then temperature. So measured using thermometer. माहिती आहे आपल्याला टेम्परेचर. एसआय युनिट इज केल्विन अँड कन्वर्शन ऑफ टेम्परेचर इन डिग्री सेंटीग्रेड जे आहे ते केल्विनमध्ये कसं करतो, बाय ॲडिंग दी +273.15 टू इट. ओके, अशा पद्धतीने टेम्परेचर. ओके, टेम्परेचर जे आहे गॅसच्या बाबतीत दॅट इज युजफुल. दॅट इज हाऊ दी मॉलिक्युल्स, गॅस मॉलिक्युल्स मूव्स फ्रॉम one system to the other system. At that time the temperature is useful. त्यावेळेस टेम्परेचरचा उपयोग होतो. फ्लो ऑफ गॅस मॉलिक्युल्स कोणत्या दिशेने होतो हे पाहण्यासाठी. ओके, देन प्रेशर. प्रेशर इज डिफाइंड ॲज फोर्स पर युनिट एरिया. फोर्स पर युनिट एरिया, गॅसचं प्रेशर आपल्याला मोजायचं आहे. प्रेशर ऑफ गॅस इज मेजर्ड विथ द मर्क्युरी मॅनोमीटर. मॅनोमीटरद्वारे मोजतात. अँड द प्रेशर ऑफ ॲटमॉस्फिअर इज मेजर्ड विथ द मर्क्युरी बारोमीटर. ॲटमॉस्फेरिक प्रेशर मर्क्युरी बारोमीटरने मोजतात. ओके, एसआय युनिट ऑफ प्रेशर इज पास्कल और न्यूटन पर मीटर स्क्वेअर. ओके, like this, Pascal and Newton per meter square are same. 1 Pascal is equal to 1 Newton per meter square which is equal to 1 kg per meter per second square. Okay, then conversions. 1 atmosphere is equal to 760 mmHg. आपल्याला हे कन्वर्शन्स करावे लागू शकतात. 76 centimeter Hg like that. Okay, then which is equal to 760 torr, as torr is equal to mmHg. mmHg आणि torr सेम आहे म्हणून त्या पद्धतीने. 1 bar is equal to 1 into 10⁵ Pascal which is equal to this much atmosphere. Okay, 1 atmosphere is equal to this much kilopascal which is equal to this Pascal or Newton per meter square. Okay, which is equal to this much bar. हे कन्वर्शन्स परत महत्त्वाचे आहेत प्रेशरचे. देन डेन्सिटी. इट इज द मास पर युनिट वॉल्यूम. डेन्सिटी ऑफ द गॅस, मास or number of molecules present per unit volume. Mass per unit volume, SI unit of density is kg per meter cube. In case of gases, relative density is measured with respect to hydrogen gas and it is called as vapor density. Path vapor density काय आहे? It is the density measured, that is relative density compared to the density of the hydrogen gas. आणि त्याला vapor density म्हटलेलं सिंपल आहे. Vapor density is equal to molar mass upon 2. Then last one, diffusion. I have told that is the intermixing of the gases is called as diffusion or spreading property of the gases. The gases spread है ना, जेवढा स्पेस त्यांना अवेलेबल असतं तेवढा ते ऑक्युपाय करतात, त्याच्यामुळे ते इंटरमिक्स होतात. या मिक्सिंगलाच डिफ्यूज होणं म्हणतो आपण. इन केस ऑफ गॅसेस, रेट ऑफ डिफ्युजन ऑफ 2 or more gases is measured and rate of diffusion is given volume of gas diffused upon time required for diffusion. Okay, volume of gas diffused upon time required for diffusion. Speed of diffusion or rate of diffusion, how it can be calculated like this. SI unit for rate of diffusion is decimeters cube per second or centimeters cube per second. So that is regarding to the measurable properties. So these are the very simple aspects. आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे गॅसियस स्टेट, थोडी आपल्याला लॉज वगैरे शिकायचे आहेत आणि म्हणून आपण ह्या 2-3 गोष्टी थोडक्यात समजावून घेतलेल्या आहेत. काय आहे त्याच्यात पहा. द रिलेशनशिप बिटवीन द intermolecular forces and thermal energy. Okay, that is related to the kinetic energy. हे पाहिलं. Characteristics of the gas वारंवार आपण पाहत आलेलो आहोत. सिंपल गॅसियस सिस्टीमच्या, गॅसियस स्टेटच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत ते कम्पॅरेटिव्हली. आणि फायनली ह्या 6 मेजरेबल प्रॉपर्टीज ज्या आहेत सिम्पली आपण अंडरस्टँड केल्या, ज्याच्यावरती गॅस लॉज अवलंबून आहेत पुढं आणि आपल्याला न्यूमेरिकल्सला हे उपयोगी पडतं. ओके, सो दॅट इज इन ब्रीफ. सो प्लीज डोंट फॉरगेट टू like and subscribe and also share the video. ठीक आहे, तर आपण इथे थांबूयात. धन्यवाद.